देरी से चल रही है। यात्रियों को व्हेज असतं तर लाजलं असतं, मासे असल्यावर आम्ही लाजणार नाही. काय मला पण पॉकेट पाहिजे. अरे बापरे. आणि दीपालीची साडी कशी आहे ती सांगा. दीपाली माका सांगत होता. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर आज स्वीट फॅमिली चालली आहे जुई नगरात, कारण आज हा भाऊबीज आणि दीपाली करणार आपल्या भावाक भाऊबीज आणि जिया भावी करणार आपल्या माऊस भावाक भाऊबीज. तर आता त्याच्यासाठी आम्ही जुई नगर का जातो. पहिले डोंबिवली स्टेशन का जाणार, तिकडनं ठाण्या मार्गे आम्ही जाणार जुई नगर का. लेट्स गो. तर आता आम्ही डोंबिवली स्टेशन का येलो आणि आता ट्रेन ठाणा ट्रेन तिने आम्ही ठाण्यात जाणार. तर डोंबिवलीवरसून आमची ट्रेन मार्गस्थ झाली आहे, पण भयानक गर्दी आहे. आणि हय भाविका चौथी सीट भेटली आहे. भावी खुश आहे चौथ्या सीटवर. आणि जिया का आहे आमच्या विंडो सीट भेटली आहे, पण विंडो लय लांब आहे. देरी से चल रही है। यात्रियों को होने वाली असुविधा के लिए हमें प्लेटफॉर्म क्रमांक 5 वर आले. ठाण्यात उतरलो आणि नेहरू ट्रेन लागलेलीच हा. आता आम्ही ट्रेन पकडतो. 11:33 बसूक जागा नाही वाटतं. हा बघतोय बघ. आता जरा लवकर येऊ गाव आता. तर मित्रांनो, आम्ही फायनली आता जुईनगर स्टेशन का येऊन पोहोचलो. मोठ्या म्हणजे गर्दीतून आम्ही फायनली येऊन पोहोचलो जुईनगर का. आता आम्ही जातो भाऊबीजेक. चला लेट्स गो. लेट्स गो. तर सेक्टर 25 साठी आम्ही रिक्षा पकडतो. होईसून रेल्वे कॉलन्या लिज्जत पापड. खय गेलो शोधा ते का खय लपून राहुलो होतो. गॅलरीत नाही होतो मागाशी गेला. हात दाखवी होतो. आत गेलो वाटतं. नेले ना डोंबर काढल्याने असं खेळू का सगळा. आणि पाणी पितात पिवा लय लांबसून येतात ना. लय दमुक झाला बाबा. जवळ नाही आता. डोंबिवलीवरसून ठाणा आणि ठाण्यावरसून जुईनगर. बाबा लय मोठा प्रवास आहे. एकदा येतात. ही खेळा गेली आहेत काय भाऊबीज करू गेली आहेत. काय आणून दिल्या सर्व. ती काय कंस्ट्रक्शन चालू आहे वाटतं. जेसीबी आहे तो आहे बघ. तो सिमेंटचा मिक्स करू तो काय काय काढल्या ना. दीपाली अंदाज घेता रुपालीने काय बनवल्या ना. आता मासे आता नशीब आमका वाटलं काय चिकन आहे की काय. मासे आहेत. मग दीपाली खुश आहे वाटतं. पहिले भाऊबीज करूची आहे का काय. आधी मासे. आता बाकीचा नंतर. आधी जेवूया. आधी काय आला तुझा. केपान आहेत. केपान आहेत आतमध्ये घालूचे. त्याच्या आतमध्ये घालतात ते. मागून घ्यावा लाजू नको. व्हेज असतं तर लाजलं असतं. मासे असल्यावर आम्ही लाजणार नाही. तुला काय जिया आय नो खाशील सगळा. राजूर बघ आपल्या हाताने खातो. राजूर खा. आज मजा झाली या भावी जियाची. मस्त पोटा वायलो दिला. पोटा वायलो. तर आहे दीपाली भाऊबीज करता. भावी जे आहे वेटिंग वर. नीट काय तर ओवा. दोन गेले. ऑफर आहे का विचारता.
तर आता दीपावलीची भाऊबीज झालेली आहे करून. हा आता मावशी करीत भाऊबीज. आणि दीपावलीची साडी कशी आहे ती सांगा. दीपावली माका सांगत होता म्हणता विचारू सांग म्हणून कशी आणि कमेंट करा माका म्हणता. मागच्या व्हिडिओ का कमेंट लय होते साडी चांगली आहे म्हणून. आणि आता माका सांगता आता विचारू सांगा जरा एकदा. चांगली आहे हो. आमचा तिघांचा मॅचिंग झाला नाही. अरे जियाचा पण मॅचिंग हा तो कोण ब्ल्यू हा बघ. जिया कुठे दाखव ब्ल्यू बघ मॅचिंग हा इथे राहा बघू दाखवा आहे बघा तिघांनी मॅचिंग. कॅमेरामॅन जल्दी फोकस करो. दोन बहिणींच्या मध्ये भावाचा नीट फोटो काढा. स्माइल ठेवा तिघवल्याने. जवळ जवळ येवा जरा जवळ जवळ येवा. हा मस्त बरोबर स्माइल मामा. नीट काढत टिळो लावा भावा. आता भावी जियाची ओवाळणी चालू हा. नीट घर करावा नाही टाकशे घर मला भीती वाटतं टाकून देत तर. काय स्वीट पाहिजे तर सांग. ह्या हवा ते का काय ता ब मोठो पेडो आम्हाला बचक्या अरे हा भेट दे काय तो प्रेझेंट पॉकेट देवा काय ती बाबा. खाता तो आधी काय. अरे बापरे या भांडता. चला चला आता नेक्स्ट जिया. अरे हा देणार देणार राजू. अरे तो खाण्यात दंगा. अरे तर खाऊ साठी हे खायच्या नाही लाव बोटान लावता आता. खायच्या बोटान लावता आता दाखव. आता थांबा बिंबा काय नाही कट नाही होय. हा नीट हे लाव दे. हा आता ओवाळ जिया. भावीची ओवाळणी झाली आता जियाची ओवाळणी चालू आहे. हा शाबास जिया. नारळ जिया उचलत नाही वाटता. अरे रे बस बस जिया पाडवशी मागा भीती वाटता. हा हा बरं काहीतरी स्वीट बरं. ते का पेढेच हवे आहेत. काजू कतरी नको ते का ते. आणि तो काजू कतरीच खायत नाही. हा ते त्याचा तू दे जिया. हा अरे दोन हाताने द्यायचा. हा जाऊ दे चल. हे उभे राहा जरा. मॅच सुरू होता. काजू कतरेवर तुटूनच पडले. भावी किती खाले. हा किती खालस काजू कतरे. किती 3 खाल्या ना बापरे. हे तू पेढे किती खाल 3. आणि पेडो हा केवढं बचक्या एवढं एक पेडो हा त्याने 3 खाल्या पेढे. हे पोटात दुखात रात्री राजवे. ह्या ऐकत नाही. खावा खावा खायचा काहीतरी एक टेस्ट दाखव जरासं दे. अर्धा दे. डायबिटीस आमका जास्त गोड नको आमका. हा अर्ध अर्ध खाऊया आपण. दे अर्धो दे माका करून टेस्ट बघते मी काय. भावीजीची भाऊबीज झाली दीपावलीची झाली. जेवलो बिवलो मस्तपैकी आता झोपून उठलो. आता वाजले 4. आता आम्ही निघतो आणि हय जातो आता माझ्या आत्तेकडे. पप्पांची बहीण सक्की आणि माझी सक्की आत्या सेक्टर 25 काचा जुईनगर का जवळच. तर आता आम्ही तिका भेटणार आणि नंतर डोंबिवलीत जातो. तर लास्ट पर्यंत आमचा व्हिडिओ बघत राहा. चला. गेट कळत नव्हतं आमका पण डायरेक्ट आत्तेच गेटवरच इली नेऊ का आमका. तिरंगा हाऊसिंग सोसायटी हे कोण तिरंगा लावल्याने आहे. हा तिरंगा लावल्याने आहे. आपण बरा आपला डायरेक्ट आत घुसला. मॅच चालू आहे. दीपक काय म्हणतो बरं ना. धूळ नाही जास्त आमच्या डोंबिवलीत धूळ. रात्रीक भेटलो आम्ही. हे पाया पडा. फराळ बिरा खालो आणि आता निघतो आम्ही.
चला खायचो सिंधुदुर्ग किल्लो हा काय विजयदुर्ग किल्लो हा मस्तच किल्लो बनवल्याने हा इकडे बनवला यांच्या सोसायटीवाल्याने हा मग दरवर्षी बनवतात ते चला चला अरे जाऊचा आपल्या लेट होता तर म्हणजे आता 5:30 वाजल्यात आम्ही जुईनगर स्टेशन का इलो आणि 5:40ची ठाणा गाडी लागली तर आता आम्ही त्या गाडीत बसून ठाण्याका जातो आणि ठाण्यावरून नंतर डोंबिवलीत जातो चला तर आता आम्ही ठाणा स्टेशन का इलो हयसून आता डोंबिवली ट्रेन लागली ती पकडणार आहोत आम्ही तर मंडळी आम्ही आता जुईनगर वरसून इलो सकाळी 10:30 वाजता आम्ही गेलो होतो आणि आता वाजले 7:30 भावी जिया वगैरे दमले आहेत त्यांच्यानी कपडे बिपडे काढून टाकल्याने त्यामुळे आम्हीच आता व्हिडिओचा एंड करतो व्हिडिओ आवडलो असं तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आमच्या मालवणी भाषेवर आणि आमच्या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का तोपर्यंत बाय जय महाराष्ट्र